हवा, पाणी आणि माती हे आपल्या सृष्टीचे आधारस्तंभ आहेत. हे तिन्ही आपल्याला वरवर स्वतंत्र वाटत असले तरी ते एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. त्यांचं अस्तित्व एकमेकांवर अवलंबून आहे. निसर्गाचं हे सुंदर चक्र बघा. शुद्ध हवा असेल तर पाऊसही स्वच्छ पडतो. तोच पाऊस जेव्हा जमिनीवर येतो तेव्हा आपली माती सुपीक होते आणि जलस्रोत देखील शुद्ध राहतात. म्हणजेच एका घटकाची काळजी घेतली की संपूर्ण पर्यावरण आपोआप स्वच्छ आणि सुरक्षित राहतं. हे चक्र सुरक्षित ठेवणं आपल्याच हातात आहे. हवेच्या शुद्धतेसाठी सार्वजनिक किंवा पर्यावरणपूरक वाहनांचा वापर करूया. पाण्याच्या रक्षणासाठी नदी, विहिरी आणि तलावांमध्ये कचरा किंवा सिंगल यूज प्लास्टिक टाकणे पूर्णपणे टाळूया. ओला आणि सुका कचरा वेगळा करून कचरा व्यवस्थापनेच्या माध्यमातून मातीची सुपीकता जपूया. पर्यावरणाच्या प्रत्येक घटकाची काळजी घेऊन आपलं भविष्य सुरक्षित करूया.